जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण कपल स्पेशल व्हिडिओ आजचा बनवणार आहोत. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झालं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओचे मटेरियल तिथं उद्या अपलोड आपण करत असतो. आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि सीकेपी प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काळजी अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे. इमेज हेडोमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर हा वाला ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे, तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला ओव्हरले व्हिडिओ थोडा लहान पडत आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला त्या ओव्हरले व्हिडिओवरती प्रेस करून ठेवायचा आहे आणि आपल्याला तो कॉपी लेअर करून घ्यायचा आहे. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला इथं 10.3 सेकंदापासून आपल्याला तो परत तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर परत आपल्याला समोरच्या बीटपासून 14.3 सेकंदापासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपण जो इमोजी PNG तिथं दिलेला आहे तो तिथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर परत मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन तो लहान करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे लहान करून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला तिथं 14.3 सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्हाला इथं ग्रुप दिसणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर तुमचे कोणते पण फोटो तुम्हाला आवडीचे तिथं ठेवायचे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती तुम्हाला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर तुम्हाला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं 3 इमेजेस दिसणार आहेत. तर तुम्ही कोणत्या इमेजवरती टच करायचं आहे आणि इथं कलर अँड फिलमध्ये जाऊन तुम्हाला तो त्या इमेजवरती टच करून परत तुम्हाला हवा असलेला इमेजेस तुम्ही तिथं ठेवू शकता. तर आपण इथं हाच इमेजेस ठेवणार आहोत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं पण एक इमेजेस तुम्हाला ऑलरेडी ॲड केलेला दिसणार आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे 21.21 सेकंदापर्यंत आणि तिथून आपल्याला आपल्या बीटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला इमेजेस तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्व आपल्याला बीटप्रमाणे इमेजेस तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण फटाफट सर्व इमेजेस आपले तिथं ॲड करून घेऊया. तर भावांनो, आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला 19.8 सेकंदापर्यंत यायचं आहे. 19.8 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं एक स्वीट कपल हा टेक्स्ट पेन जे आपण दिलेला आहे तो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित 1 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला तो खालच्या साईडला अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे.
वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, परत आपल्याला इथं ते टेक्स्ट PNG पर्यंत यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज हॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला परत इथं एक ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला घ्यायचा आहे. ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि खालचे आपल्या टेक्स्ट PNGच्या खाली घेऊन घ्यायचं आहे आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला ब्लॅक शॅडो इमेज वाढवून घ्यायचं आहे. ब्लॅक शॅडो इमेज वाढवून घेतल्यानंतर आपल्याला परत त्याच्यावरती टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला खाली सरकवून असं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं शेक इफेक्ट देऊन द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एकच शेक इफेक्ट दिसणार आहे, तर त्याच्यावरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 21.21 सेकंदापर्यंत यायचं आहे. 21.21 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत समोरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला हा इफेक्ट लास्टपर्यंत आपल्याला पेस्ट करत जायचा आहे. तर पहा ना, मटेरियल पासवर्ड आहे 0527. तर आपल्याला फटाफट हा इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे हॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं एक ऑर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. ऑर्डर PNG घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे हॅडोमध्ये जाऊन आपल्याला इथं इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा लोगो लावायचा आहे किंवा आपल्याला नावाचा लोगो लावून घ्यायचा आहे. तर मी इथं आपल्या चॅनलचा लोगो ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन लोगो लहान करून घ्यायचा आहे. लहान केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर बांधणं आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला क्वालिटी सेट करून घ्यायची आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बांधणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तरी क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.